जय हिंद मित्रांनो, मी ओमकार शर्मा, मुंबई पोलीस निवड 2021। पोलीस भरतीचा अभ्यास कसा करावा, शेड्यूल कसे आखावे, नियोजन कसे आखावे, पोलीस भरतीला बुक्स कोणते वापरावे या संदर्भाची सखोल माहिती देण्यासाठी आपल्या डियर पोलीस चॅनलला समीर शेख, मुंबई पोलीस निवड 2021, अहमदनगर जिल्हा हे जॉईन झालेले आहेत। आणि त्यांनी त्यांच्या तयारीदरम्यान कसा अभ्यास केला, कोणती पुस्तकं वापरलेली ह्याची सखोल माहिती या व्हिडिओमार्फत देणार आहेत। तर ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्हाला अडलेल्या सर्व प्रश्न तुम्ही मला कॉमेंटद्वारे विचारा, मी तुम्हाला सर्व योग्य उत्तरं देईन। जय हिंद मित्रांनो, माझं नाव समीर अकबर शेख, अहमदनगर जिल्हा, माझी निवड मुंबई शहर ओपन कॅटेगरीमधून झालेली आहे। आज मी पोलीस भरतीची तयारी कशी केली ती थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो। मी जी पोलीस भरतीला पुस्तकं वापरलेली आहेत 30 पुस्तकं मी तुम्हाला सांगणार आहे, आणि पोलीस भरतीचा स्टडी कसा करायचा आणि पोलीस भरती कशाप्रकारे अवघड होत चाललेली आहे आणि त्यानुसार बुक लिस्ट बनवलेली आहे ती तुम्ही वापरा, तुम्हाला त्या बुक्स लिस्टचा 100% फायदा होणार म्हणजे होणार। गो, पहिलं पुस्तक तर मराठी व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदेंचंच वापरा, कारण की मोरा वाळंबीचं जर तुम्ही पुस्तक वापरलं ते खूप अवघड प्रकारचं आहे, ते पण बेस्ट आहे, पण मी जर ते पुस्तक जे वापरलेलं होतं ना ते बाळासाहेब शिंदेच वापरलेलं होतं। आणि क्वेश्चन पेपर सोडवताना जे पण नवीन प्रश्न असायचे ते बाळासाहेब शिंदेमध्ये नाही आहे, मी ते क्वेश्चन पेपरमधले प्रश्न तिथं त्या प्रकरणात लिहून घ्यायचो। आणि दुसरं विषय म्हणजे मॅथ, जो बऱ्यापैकी मुलांना आणि मुलींना अवघड जातो, त्याच्यासाठी मी तुम्हाला 3 पुस्तकं सांगणार आहे। ती 3 पुस्तकं तुम्ही रेफर कराच, एक 37 वशेचं फास्ट ट्रॅक, एक 15 राण्याचं अंकगणिताचं आहे ते एक वापरा, आणि एक नितीन महाले सरांचं कोकिळा प्रकाशन, हे 3 पुस्तकं वापराच, कारण की कोणते पेपर सी सॅटप्रमाणे निघतात आणि ते पेपर सी सॅटप्रमाणे निघाल्यानंतर ह्या 3 पुस्तकापैकी बाहेरचे प्रश्न जातच नाही। आता जर तुम्ही 2021-22 जी भरती झालेली भंडाराचा किंवा ठाणे ग्रामीणचा जर पेपर बघितला, तिथं मॅथ खूप टप प्रकारे आहे, आणि जर हे 3 पुस्तकं तुम्ही एकदम परफेक्ट करून ठेवले ना, तर याच्या बाहेरचा तुम्हाला कोणताही प्रश्न जाणार नाही। तिसरं पुस्तक आहे ते बुद्धिमत्ता म्हणजेच IT, त्याच्यासाठी अनिल अंकलनीचं पण एक पुस्तक आहे आणि पंढरत राणेंचं पण बुद्धिमत्तेचं एक पुस्तक आहे। अनिल अंकलनीचं तर माझ्या मते तर बेसिक पुस्तक वाटतंय आत्ताच्या क्षणाला, आणि पंढरत राणेचं जर तुम्ही पुस्तक वापरलं ते थोडं डिफिकल्ट आहे, टफ आहे, ज्यामध्ये 2019 जो पेपर झालेला होता मुंबईचा त्यामध्ये डायग्रॅम विचारलेल्या होत्या, त्यात पूर्ण डायग्रॅम पंढरत राणेमधल्या होत्या। पुणे शहराचा जो पेपर झालेला होता त्याच्यात पण जेवढ्या पण डायग्रॅम वगैरे होत्या, रिझनिंगचे IT जेवढे प्रश्न होते ते सगळे त्याच्यातले होते। त्याच्यामुळं तर मी सजेशन करेन की बुद्धिमत्तेसाठी 2 पुस्तक वापरा, अनिल अंकलिनीचं बेसिकसाठी आणि पंढरत राणेचं, थोडं स्पर्धा वाढली त्याच्यासाठी अनिल तुम्ही पंढरत राणेचं तर वापराच। आता विषय आहे चौथा आपला GK म्हणजे सामान्य ज्ञान। GK हा विषय खूप मोठा आहे आणि त्याच्यासाठी कमीत कमी 3 ते 4 पुस्तकं वापरणं गरजेचंच आहे। त्याच्यातलं मी पहिलं पुस्तक जे सजेस्ट करन म्हणजे एक सह्याद्री अकॅडमीचं बुक्स आहे, उमेश रूपनवार या सरांचं, ते बेसिकसाठी चांगलं आहे। त्याच्यानंतर पोलीस भरतीसाठी तात्याचा ठोकळा, पोलीस भरतीचा तात्याचा ठोकळाच वापरा, STI PSIचा तो वापरू नका, कारण की नाही का तात्याचा तो ठोकळा आहे ना त्याच्यात पोलीस प्रशासन हे दिलेलं आहे आणि येणारे जे प्रश्न आहे त्याचे मागचे जे प्रश्न असतात प्रकरण झाल्यानंतर त्याच्यातले जसेचे तसे प्रश्न विचारले जातात। आणि तिसरं पुस्तक जे सजेस्ट करन एक भरतीचा राजमार्ग म्हणून, तो ते पण पुस्तक खूप चांगलं आहे। हे 3 पुस्तकं तुम्ही GK साठी 100% वापराच। जेशकरण प्रश्नपत्रिका, हडबे सरांचं 40,000 प्रश्नांचा एक सेट आलेला आहे तो पण घ्या, आणि हडबे सरांचं एक 582 आहे तो पण घ्या,
आणि ज्यावेळेस मी भरती करत होतो त्यावेळेस 15,200 म्हणून एक बुक्स होतं. आता त्याचं नवीन ॲडिशन आलेलं असेल ते घ्या. आणि प्रश्नपत्रिका सोडवणं खूप इम्पॉर्टंट आहे. पहिलं सिलेबस कम्प्लीट करा, त्याच्यानंतर प्रश्नपत्रिका रोजच्या 5 सोडवाच, कारण की प्रश्नपत्रिकाचा खूपच फायदा पेपरला होतो, खूपच फायदा. त्याच्यानंतर मी तुम्हाला सजेस्ट करेन चालू घडामोडीसाठी. चालू घडामोडी ह्यावेळेस 20 ते 22 प्रश्न मुंबईला होते आणि बाकीचे एकदम बेसिक प्रश्न होते. तर चालू घडामोडीसाठी मी पहिलं पुस्तक सजेस्ट करेन, सह्याद्री अकॅडमीचं बुक्स आहे चालू घडामोडीसाठी. त्याचं ते पण बेस्ट आहे, म्हणजे तुम्ही जर परीक्षा आली आणि एक महिना अगोदर जरी चालू घडामोडी वाचायला सुरुवात केली तरी त्याचा फायदा तुम्हाला 100% होईल. आणि एक MPSC बुक्स आहे ज्याच्यातले जसेच्या तसे प्रश्न आलेले होते देवा जाधव सरांचं. माझ्या मते मुंबईचे जेवढे पण चालू घडामोडीचे प्रश्न होते ते त्याच्यातून जसेच्या तसे आलेले होते. त्याच्यानंतर मी तुम्हाला अभ्यासाचं शेड्यूल सांगणार आहे. ज्याप्रमाणे मी अभ्यास केलेला त्याचप्रमाणे जर तुम्ही अभ्यास केला तर अतिउत्तम होईल. कारण की मी सुरुवातीला सकाळी ग्राउंड करायचो आणि ग्राउंड केल्यानंतर माझं 5 ते 7-8 वाजेपर्यंत ग्राउंड पूर्ण संपवायचो. त्याच्यानंतर आल्यानंतर आंघोळ वगैरे करून आवरून वगैरे 9 वाजता लायब्ररीला जायचो आणि 9 ते 11 वाजेपर्यंत मराठी व्याकरण, त्याच्यानंतर मॅथ करायचो. 11 ते 2 वाजेपर्यंत मी मॅथ आणि बुद्धिमत्ता या विषयाचा स्टडी करायचो. त्याच्यानंतर 2 ते 2 वाजता जेवण, म्हणजे 1/2 तास जेवण, त्याच्यानंतर परत झोप वगैरे. त्याच्यातच 3 ते 6 वाजल्यापर्यंत माझे GK या सब्जेक्टला द्यायचो, कारण की GK हा सब्जेक्ट सजेसजे पूर्ण होत नाही आणि मी त्यासाठी खूप टाईम पण दिलेला होता. सगळ्यात पहिलं मी मॅथ, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण हे 3 विषयावर भर दिली आणि हे 3 विषय मी परिपूर्ण केले. आणि तसं मी GK करायचोच, पण GK एवढं हे देत नव्हतं. मी पाठांतर करायचो. समजा मी जर GK तात्याचा ठोकळा घेतला तर तात्याच्या ठोकळ्यामधले कॉलम आहे, समजा त्याच्यातले काही मार्ग असन, काही घाट असन, ते रोजच्या रोज पाठ करत चालायचो. रोज नवीन टार्गेट द्यायचं स्वतःला. मी स्टार्टिंगला जो स्टडी केलेला होता तो एकदम बेसिकपासून केलेला होता, म्हणजे राज्य राजधान्यापासून स्टडी केलेला होता. त्यासाठी तुम्ही अजिबात लाजायचं नाही. आपल्यातल्या काय विकनेस आहे ते आपल्याला समजले पाहिजे आणि आपल्याला पोलीस व्हायचं आहे त्यासाठी नाही का बारीक गोष्टीचं आपल्याला नॉलेज पाहिजे की ही गोष्ट केल्याने काय होणार आहे, याचा फायदा कुठं आहे का. IT प्रश्न विचारला जातो राज्य राजधान्यासाठी. खूप 7 सिस्टर राज्यातले राजधान्या असतात. त्याच्यानंतर तुमचे पाडेपाठ करणं, त्याच्यानंतर वर्गपाठ करणं, घनपाठ करणं, ह्या गोष्टी पण झाल्याच पाहिजे, कारण की ह्या बेसिक गोष्टी आहे आणि ह्या तुम्हाला आल्याच पाहिजे. त्याच्यानंतरचं माझं शेड्यूल हे 6 नंतरपासूनचं जे पुढचं शेड्यूल मी जेवणा वगैरेसाठी द्यायचो. त्याच्यानंतर परत 7:30-8 वाजेपासून मी जेवण केल्यानंतर परत स्टडीला बसायचो. क्वेश्चन पेपर मी 11 वाजेपर्यंत, मग रात्रभर 11 वाजेपर्यंत मी क्वेश्चन पेपर सोडवायचो. आणि असं माझं दिवसाचं शेड्यूल होतं. आणि तुम्ही हे 3 विषयाकडं लक्ष द्याच आणि हे 3 विषय परिपूर्ण करा, त्याच्यानंतर तुम्ही GK लक्ष द्या. GK हा विषय पण महत्त्वपूर्ण आहेच, पण या 3 विषयावरच तुमची भरती ठरलेली असते, तुम्ही होणार की नाही होणार. हे 3 विषय कम्प्लीट कराच. अभ्यास करताना तुम्ही स्मार्ट गोष्टी वापरल्या पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर भरती होता. समजा तुम्ही क्वेश्चन पेपर सोडवताना तुम्हाला एखाद्या विषय अवघड जात असेल, समजा मला अलंकार मराठी व्याकरणामधलं मला अलंकार प्रकरण अवघड जात आहे प्रश्नपत्रिका सोडवताना, तर मी काय करणार, दुसऱ्या दिवशी अलंकार हे टॉपिक लगेच क्लिअर करून घेणार. कोणताच विषय आणि कोणतंच काही स्किप करू नका. प्रश्नपत्रिका सोडवताना तुम्ही टाईम लावून प्रश्नपत्रिका सोडवा, जेणेकरून तुम्हाला समजन की आपला टाईम कुठं वेस्ट होतो आहे, कशाला जास्त टाईम लागतो आहे. ज्याप्रमाणेच अभ्यास करा आणि प्रश्नपत्रिका
सोडवाच, कारण की काही मुलं फक्त पुस्तकी अभ्यास करता आणि त्यांना प्रश्नपत्रिकाचं काही सोडवण्याचं नॉलेज नसतं, त्याच्यामुळं पण त्यांची भरती हुकते. त्याच्यामुळं तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवा पण टाईम लावून सोडवा. कमीत कमी रोजच्या 5 प्रश्नपत्रिकाचा टार्गेट ठेवायचा आणि ज्यावेळेस पेपर जवळ येता तर माझ्या मते तरी 2 महिने स्टडी तुम्ही पुस्तकं वाचणं, अवंतर पुस्तकं वाचणं बंद करा आणि त्याच्यानंतर तुम्ही फक्त 2 महिने क्वेश्चन पेपर आणि चालू घडामोडी या दोनच सब्जेक्टकडं लक्ष द्या. आणि जर समजा तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवताना तुम्हाला एखाद्या सब्जेक्टची अडचण किंवा एखाद्या प्रकरणाची अडचण येत असेल तर तुम्ही फक्त तेवढंच प्रकरण उघडायचं आणि बघून घ्यायचं, डाऊट क्लिअर करायचे आणि पुढं जायचं. आणि जर तुम्हाला अजून काही अडचण असेल तर डिअर पोलीस ओमकार सर यांचं चॅनल तर आहे, तुम्ही याच्यावर प्रश्न पण विचारू शकतात आणि ते उत्तरं पण देतात तुम्हाला. ओमकार सरांचं इंस्टाग्राम, यूट्यूब, टेलिग्रामवर तुम्ही डिअर पोलीस हे सर्च करा, तिथे पण तुम्हाला चांगल्या प्रकारचे प्रश्न वगैरे बघायला मिळतात. आणि तुमचे काही प्रश्न असेल तर ओमकार सरांना 100% विचारा. आणि तुमचे काही डाऊट्स काही असेल मॅथ, मराठी, बुद्धिमत्ता, करंट अफेअर्स, तुम्ही हे प्रश्न पण विचारू शकता. कोणताही प्रश्न असू द्या, त्याचं उत्तर दिलं जाईल. थँक्यू. जय हिंद.